मनोरंजक उदाहरणे भाग एक। तर मुलांनो, मागच्या व्हिडिओत आपण जाणले वस्तूंच्या जोड्या काय असतात, दोन समान वस्तूंची जोडी कशी तयार करतात आणि वस्तूंच्या जोड्या तयार करण्याच्या प्रक्रियेला एकास एक संगती म्हणजे 1-to-1 करस्पॉन्डन्स म्हणतात। या व्हिडिओत आपण एकास एक संगती म्हणजे 1-to-1 करस्पॉन्डन्सची आणखीन काही उदाहरणे पाहूया, ज्यात आपण एकाच कार्यात उपयोगात येणाऱ्या दोन वस्तूंच्या जोड्या तयार करू। आज छोटूचा क्रिकेटचा पहिला वर्ग आहे, त्याला त्याची बॅट आणि चेंडू मिळत नाही आहे, तो त्याच्या आईकडे मदत मागतो। आई, काय तुला माहिती आहे की माझी बॅट आणि माझा चेंडू कुठे ठेवले आहेत? हो छोटू, त्या खुर्चीवर ठेवले आहेत। घाई घाई तू विसरलास की तू काल या खुर्चीवर ठेवले होतेस। ओहो, धन्यवाद आई। तुझी चांदण्या असलेली पायमोज्यांची जोडी खूप छान दिसते आहे। धन्यवाद आई। काय तुला माहिती आहे की जसे हे पायमोजे एक जोडी आहेत, तसेच तुझी बॅट आणि चेंडू सुद्धा एका जोडीत आहेत? पण कसे आई, हे पायमोजे तर एकसारखे दिसतात आणि मी त्यांना एकदम घालतो, म्हणून ही जोडी आहे। ही बॅट आणि चेंडू कसे जोडीत आहेत? मी तुला समजावून सांगते बाळा। तू बॅट आणि चेंडूचा क्रिकेट खेळताना एकत्र उपयोग करतोस, हो ना? हो आई। म्हणजे दोन वस्तू जर एकत्र एखाद्या कार्यात उपयोगी पडत असतील तर त्यांना सुद्धा एक जोडी म्हटले जाऊ शकते। असं? तू मला अशा जोड्यांचे आणखीन उदाहरण सांगू शकतेस? हो का नाही बाळा। त्या टेबलावर ठेवलेले कागद आणि पेन पहा, या दोन्ही वस्तूंचा आपण लिहिताना वापर करतो। म्हणजे पेन आणि कागदही जोडीमध्ये आहेत। हो छोटू, तू एकदम बरोबर आहेस। आता काय तू मला अशाच आणखीन जोड्यांची उदाहरणे सांगू शकतोस? पॅन्ट आणि शर्ट। हो छोटू, पॅन्ट आणि शर्टची सुद्धा एक जोडी असते। पण काय तू मला सांगू शकशील की हे दोघे एका जोडीत कसे आहेत? हो, आपण पॅन्ट आणि शर्ट एकत्र घालतो, म्हणून हे दोघे एका जोडीत आहेत, हो ना आई? हो छोटू, खूप छान। चल आता लवकर तुझ्या वर्गासाठी जा, नाहीतर तुला उशीर होईल। मुलांनो, काय तुम्ही सुद्धा तुमच्या आसपासच्या अशा जोड्यांना ओळखू शकाल? बस आजसाठी इतकेच। या व्हिडिओत आपण जाणले की एकाच कार्यात उपयोगात येणाऱ्या दोन वस्तूंची जोडी कशी तयार करतात। पुढच्या व्हिडिओत आपण आणखीन एक मनोरंजक उदाहरण पाहूया। तोपर्यंत बाय मित्रांनो।